दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कुमारी शुभ्रा गजाननजी हजारे यांच्या पाचव्या वाढदिवसानिमित्त सौ स्मिताताई गजानन हजारे व हजारे परिवार यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे हजारे परिवारांचे मनापासून आभार ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर प्रभुजन या ठिकाणी भोजन सेवेचा या ठिकाणी निराधारांना मायाचा घास दिला त्याबद्दल हजारे परिवारांचे मनस्वी आभार नंददीप फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ आज या ठिकाणी हजारे परिवार यांच्याकडून बेघर प्रभूजींना या ठिकाणी मायेचा घास दिला जातो आहे उत्कृष्ट स्वयंपाक या ठिकाणी बेघर प्रभुजींसाठी केला केला जातो आणि हजारी परिवार यांच्याकडून या बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे हजारी परिवार या ठिकाणी नेहरू परिवारांचे मनापासून धन्यवाद नंदादी फाउंडेशनचे पोलीस कवायतदार आदरणीय महेश कळसकर सर सुद्धा या ठिकाणी आहेत आपला अमूल्य वेळ देताना सर पी टी व्यायाम घेऊन या ठिकाणी पी टी व्यायाम झाल्यानंतर बेगर बांधवांना एका लाईनमध्ये लावताना आणि शिस्तीमध्ये भोजन सेवा व्हावी यासाठी सुद्धा सर मेहनत घेत आहेत महेशकास्कर सरञ्चा सुद्धा। मनस ब्रह्मार्पणं ब्रह्माहविः ब्रह्माग्नौ ब्रह्मडाहुतं ब्रह्मैव तेन ब्रह्मकर्म समाधिना अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम् र्पणम् ब्रह्म हविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यम् ब्रह्मकर्मसमाधिना अहं वैश् प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम् ब्रह्मार्पणम् ब्रह्म ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यम् ब्रह्मकर्म समाधिना अहं वैश्वानरो भूत्वा प्राणी प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्